तुम्ही तुमचे जा. अगं पण माझी ओळख सुद्धा नाही आहे. होईल, हळूहळू जा. सकाळी सकाळी दूध कशाला? आम्हाला वाटलं चहा आहे. आई म्हणाली साहेब काँग्रेस आहेत, चहा चालणार नाही. हो बरोबर. नाव काय तुझ? कमळ. कमळ? अरे वा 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 वा, फुलाचं नाव आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये भारतीय संस्कृतीचं ते प्रतीक आहे. म्हणजे कस काय कस काय समजून सांगायचं, कमळाचा महिमा म्हणजे फार फार मोठा आहे. कमळाला अनेक गोष्टींना कमळाची उपमा दिली जाते आणि कमळ म्हणजे काय, त्याला अनेक अर्थ आहेत आणि त्या अर्थ अनेक छटा आहेत. म्हणजे काय कळलंच तुला म्हणा त्या कमळ या नावाचा महिमा, पण ते नाव नुसतं उच्चारलं तरी असं काय काहीतरी असं म्हणजे काय जादू आहे नाही त्या नावामध्ये. काय काय काहीतरी गेलो बापरे काय कचकच करतोय कमान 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 जरा डोळ्यात फुंकर तुम्ही लागलं. काय झालं? डोळ्यात काहीतरी गेलंय गं. नुसतं हात झाला तरी बरं वाटतं म्हणून. हात सोडा की. अरे राम बस हो हो हा सुंकर भाई सुंकर जरा जवळ आहे. कच्चर थांबत नाही जरा जवळ आहे. डोळ्यात काय गेलो? फुल पडलं असेल कमळाच. ऊस गोड लागला म्हणून मुळापासून खावा कराव. राहू कांक स्वतःहून गळ्यात पडायला लागली, मग तोंड लावू नको. मेहरबानी करा कुठेही तोंड लावू नका. खूप दिवस राहायचंय आपल्याला इथे. माझं आहे का नाही तिथं जाळं टाकू नका. हरपर अशानं कोळीच जाळ्यात सापडत. हरपर चला आठवा लवकर मिटिंगला जायचं आपल्याला.